नवनाथ आणि इतर साधू संत कोण होते? कलियुगास प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांताने नवनारायण यांना द्वारकेस बोलवून आणण्याकरता आपल्या सेवकास पाठवले. त्यावेळी सुवर्णाच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसला होता. जवळ उद्धवही होता. इतक्यात कवी हरी अंतरिक्ष बुद्धी पिप्पलायन अविरहोत्र ऐरहोत्र चमस द्रुमील आणि करभंज असे नऊ नारायण तेथे येऊन दाखल झाले. त्यांस पाहताच श्रीहरीने सिंहासनाखाली येऊन मोठ्या गौरवाने त्यांस अलिंगन देऊन आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसवले. नंतर त्यांची षोडोपचारांनी पूजा केली. तो मोठा समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम्हास बोलावून आणिले असे नवनारायणांनी श्रीहरीस विचारले. तेव्हा त्याने त्यास सुचवले की आपणा सर्वांना कलियुगात अवतार घ्यायचे आहेत. जसे राजहंस एका जुटीने सरोवराच्या उदकात जातात त्याप्रमाणे आपण सर्वजण एकदम अवतार घेऊन मृत्यूलोकात प्रकट होऊयात. श्रीहरींचे असे भाषण ऐकून ते म्हणाले, जनार्दना, आपण आम्हास अवतार घ्यावयास सांगता, पण अवतार घ्यायचा तो कोणत्या नावाने हे कळवावे. त्यांचे हे म्हणणे ऐकून द्वारकाधीशाने सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करीत जा. तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्हासच अवतार घ्यावयास सांगता असे मनात आणू नका. तुमच्याबरोबर दुसरी खूप मंडळी मृत्यूलोकी अवतार घेणार आहेत. प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हा तुळशीदास होऊन येईल. शुकमुनी हा कबीर, व्यासमुनी तो जयदेव व माझा अति आवडता जो उद्धव तो नामदेव होईल. जांबुवंत हा नरहरी या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल. माझा भाऊ बलराम हा पुंडलिक होईल. मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे. कैलासपती शंकर हा निवृत्ती होईल. ब्रह्मदेव हा सोपान या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल. आदिमाया ही मुक्ताबाई होईल. हनुमंत हा रामदास होईल. मजशी रममान होणारी ती कुब्जा ती जनीदासी या नावाने उघडकीस येईल. मग आपणाकडून होईल तितके आपण कलीमध्ये भक्ती महात्म्य वाढू. कोणी व कुठे अवतार घ्यावा याची द्वारकाधीशांनी माहिती दिली. मच्छिंद्रनाथ पराशर ऋषींचा पुत्र जो व्यासमुनी त्याने भविष्यपुराणात हे पूर्वीच वर्णन करून ठेविले आहे. पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून 88,000 ऋषी निर्माण झाले. त्याप्रसंगी वीर्याचा काही भाग ठिकठिकाणी पडला आहे. पैकी थोडासा भाग तीनदा यमुनेत पडला. त्या तीन भागांपैकी दोन भाग द्रोणात पडले व एक भाग यमुनेतील पाण्यात पडला. ते वीर्य लागलीच एका मच्छीने गिळले. तिच्या उदरात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रकट व्हावे. जालिंदरनाथ शंकराने तृतीय नेत्रापासून अग्नी काढून जाळून टाकिलेला तो काम तो अग्नीने प्राशन केला आहे. यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्याच्या जठरी जन्म घेऊन जालंधर नावाने प्रसिद्ध व्हावे. ते अशा रीतीने की कुरुवंशात जनमेजय राजाने नागसत्र केले आहे त्याच्याच वंशात बृहद्रवा राजा हवन करील तेव्हा द्विमूर्धन अग्नी गर्भ सांडील. त्या प्रसंगी जालंधराने त्या यज्ञकुंडात प्रकट व्हावे. रेवननाथ 88,000 ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवातीरी सुद्धा पडला आहे. तेथे चमस नारायण याने रेवनसिद्ध या नावाने प्रकट व्हावे. वटसिद्ध नागनाथ त्याच वीर्यापैकी थोडासा अंश एका सर्पिणीलाही मिळाला होता. तो तिने प्राशन केला. मग जन्मेजय राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणांनी साऱ्या सर्पांची आहुती दिली. त्या समयी हिच्या उदरात ब्रह्मबीज आहे हे जाणल्यावरून त्या सर्पिणीला आस्तिक ऋषीने वडाच्या झाडाखाली लपवून ठेवले. पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच टाकून निघून गेली. ते अंडे अजून तेथे होते तसेच आहे. त्यात अविरहोत्र नारायणाने जन्म घेऊन वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ याने सूर्यरेत प्राप्तिस्तव मंत्र म्हणून दिलेले भस्म उकिरड्यावर पडेल त्यात सूर्य आपले वीर्य सांडील ते उकिरडामय असेल. त्यात हरिनारायण याने गोरक्ष या नावाने प्रकट व्हावे. चरपटीनाथ
दक्षाच्या नगरात त्याची कन्या पार्वती हिला लग्न समारंभ समयी पाहून ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले। त्या समयी त्यास परमलज्जा उत्पन्न झाली। मग ते वीर्य रगडून चोफेर केले। त्यावेळी ते एके बाजूस 60,000 ठिकाणी झाले। त्याचे 60,000 वालखिल्य ऋषी झाले। दुसऱ्या अंगाचे केराबरोबर भगीरथी नदीमध्ये पडले। ते कुश बेटात गेले। ते अद्यापि तेथे तसेच आहे। यास्तव पिप्पलायन नारायणाने तेथे प्रकट होऊन चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध व्हावे। भर्तरीनाथ भर्तरी या नावाने भिक्षापात्र कैलिक ऋषीने अंगणात ठेवले होते। त्यात सूर्याचे वीर्य अकस्मात पडले। ते त्याने भर्तुहरी तसेच जपून ठेवले आहे। त्यात ध्रुवमीन नारायणाने संचार करून भर्तरी या नावाने अवतीर्ण व्हावे। कानिपनाथ हिमालयाच्या अरण्यात सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले। त्यातले थोडेसे जमिनीवर पडले। त्यावरून वाघ चालत गेल्यामुळे त्याच्या पायात राहिले व थोडेसे हत्तीच्या कानात पडले। त्यात प्रबुद्धाने संचार करून कानिपनाथ या नावाने प्रकट व्हावे। गहिनीनाथ गोरक्षाने चिखलाचा पुतळा केला। त्यात करभंजनाने संचार करावा। अशा रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्यावयाचे हेही नवनारायणांना खुलासेवार समजावून दिले। मग ते आज्ञा घेऊन तेथून निघाले व मंदराचलावर गेले। तेथे शुक्राचार्यांच्या समाधीजवळ समाधीस्थ होऊन राहिले। पुढे हे नऊ व शुक्राचार्य असे 10 जण पृथ्वीवर कलियुगात जन्म घेऊन अवतार कार्य करू लागले।